बरोबर आणलं वहिनी. साखर हा साखर भरायची. तिने हे असं सजवायला घेतलेलं मला वाटतं नाही, बघा, 4 वेळा हातावर पूर्ण सेट बनवून दिले. हर हर महादेव. राधे त्याच्यानंतर पाणी सोडल्याच्या नंतर जमिनीला हात लावा असे सर्व असण्यावर आणि तसंच वाहतून नाव सुंदर त्या तरुणाला हात लावा. या समय तुमचं मुलाची औषध शांती धान्य राष्ट्रीय पहा कलशाला हात लावा बघा. कलशमध्ये विष्णू मंदिर माहित राहून सर्व हात राहा भाव सर्व वसुंधरा रूप वेद ज्योत प्रसाद आत गाय सावधी शांती पुस्तक आयंत देव नाथ क्षय का गंगेचे 2 पळ्या पाणी सोडा नारळावर दोघांमध्ये गंगेच्या आणि हा कुंकू घ्यायचं कुंकू लावायचं का नारळाला तिथे लावा पहिलं नंतर तिथे लावा हे घ्या मला जलसंमधून गणा असा मनामृतानंद येते गंधम तर हा हे घ्या कलशामध्ये गंध वृक्ष हे घ्या त्याच्यावर आंब्याच्या पानावर आंब्याच्या पानांना हात अक्षर तुमच्याकडे देतो दोघांकडे 3 वेळा अक्षर सोडायचे त्या कलशावर डाव्या म्हणजे सोडा. हर हर महादेव. राधे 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 राधे. जय श्री राम. अयोध्या के धाम. जसं तुम्ही नवीन कपडे घातले ना तसं आपण वस्त्र म्हणजे अक्षर व्हायला नमस्कार करला पाठ पूर्ण माहिती अवयामी पूर्ण माहिती अंदर जाके अंदर खोले जो स्वतःला जाऊन घ्या हर हर महादेव. राधे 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 राधे. पाणी सोडून झाल्यानंतर कलशाची प्रार्थना करा. कलशामध्ये विष्णू सर्व सुंदर आत्र गायत्री सावित्री शांती शांत सर्व कमळावरती हात करायचे सगळं चालू असं करून डोक्यावर पकडा ऐसे सर के ऊपर उचलायचं का पहिले तुम्ही उचला दोन्ही हाताने कलश उचला उचला बिंदास उचला हा जमलेलं का
हा हा आता काकींच्या डोक्याला लावा मधुर माथा, काकी त्यांच्याकडे बघा हा. त्यांच्या माथा है, माथा है। हा. त्यांच्याकडे बघा नहीं मैं समझा रही हूँ, माथा माथा पे लगाओ फोटो निकल फिर गाना गाना हाथ मारो बेटा, हो जाएगा थोड़ी सी। इसका शरीर में जो लगी है, उनका शरीर में जो हो जाएगा। कुर्सी चाहिए अपने माथे त्यांच्याकडे बघा फोटो निकालना है फोटो लावा वरती बघा बहुत थोड़ा चेहरा दिखाई दे आजकल फोटोला डिमांड आहे दो बाहर, ये भी बाहर, ये भी बाहर। इधर लगाइए ऐसे माथे पे लगाइए बता रहा हूँ 3 बार क्यों अब तो रमा जी का फोटो बाहर। अच्छा हो गया ना बात में जाके तो आएगा तीन बार करना अभी और एक बचा है अब बताएंगे किसी बताएंगे क्यों कर रहे हैं अच्छा फोटो लेके बैठा, उसका क्या? फोटो काढला बाबू नाही तर माझा फोटो नाही काढायचा फिर से हा त्यांच्या डोक्याला लावा काकींच्या डोक्याला मार बोला। हा बरं जब फोटो निकालो क्या देखे? इथे लावा फिर से हमने डोक्याला तुम्ही घ्या दोन हाताने उचला बढ़िया से करे इनके अलावा त्यांच्याकडे बघा त्या बाबाला तुम्ही खाली मान करा मान खाली मान करा खाली करा जरा. वरती लगा बनाले बस दीर्घाना गाणं ते गाणं पहिली बच्ची. पहिली बच्ची इथे लावा. फोटो काढला बाबू हा तुमच्या डोक्याला लावा. तुम्ही 3 वेळा करा सांगतो असं 3 वेळा करा त्यांच्याकडे बघा फोटो वाल्यांकडे हर हर महादेव. हे कशासाठी काय केलं तेही सांगतो का पंखा नहीं दिया मुझे 3 वेळा लावायचं थोड़ा स्लो कर बेटा। ये 3 बार इसके लिए लगाया सुन लो बता रहे हैं कलश का लावलं तेही सांगतो का हे वरुण पूजन म्हणजे कलश पूजन आहे बरोबर आहे 7 नद्यांचं पाणी आणून आपल्याला पूजन करायचं नसतं परंतु पूछ जाएगा मतलब बंद करिए, बंद करिए। 7 नद्यांचं पाणी आणून आपल्याला पूजन करायचं असतं हा, ठेवा तिथे ठेवा 7 नद्यांचं पाणी आणून आपल्याला पूजन करायचं असतं परंतु तुम्हालाही वेळ नाही कारण मलाही वेळ नाही बीएमसीच्या नळाचं पाणी 7 नद्यांचं आव्हान केलं आपण 7 नदी का पूजन किया पानी का बराबर है एक बार खाने के सिवा ले सकते हो पानी के सिवा नहीं रह सकते हाँ इसके लिए उसकी पूजा जब कोई राजा गद्दी पर बैठता था तो उसके राज्याभिषेक के लिए 7 नदी के पानी लगता था हाँ इसलिए उसका पूजन किया इसका पुण्य आपको लगना चाहिए इसके लिए उसका पूजन किया बाद में ये इसके लिए लगाया आपको कि ये पृथ्वी पे पर्वत मतलब पहाड़ शेष और नदी इनका लाइफ कभी खत्म होने नहीं हुआ है उनके जैसा उम्र आपको लगना चाहिए इसके लिए वो लगाया गया है माथे के ऊपर बाद में